नमस्ते सर्वांना. नमस्ते. तर आता आम्ही आलो आहे रानात आणि ही जागा कुठे आहे की तुम्हाला पण समजणार नाही. समजली तर वेल अँड गुड, पण ते जाऊ द्या, जाग्याचा सोडा. आणि आज आपण बनवणार आहे एक चांगली रेसिपी, मस्त झणझणीत रेसिपी. त्यासाठी आपण रानात सर्व रेसिपी शूट करणार आहे ना. चला करूया. त्यासोबत आम्ही आमच्या बुब्बूला पण घेऊन आलो आहे बघा इकडे. येतेच पाठी पाठी ती. चला आज आपण मस्त एक फिशची रेसिपी करणार आहोत, ती सुद्धा रानात. चला. आमचं किचन बघा, आम्ही इथे सेटअप केलंय कसं मस्त. छोटा आपला जो गॅस आहे ना तो घेतलाय, मसाल्याचे डब्बे आहेत इकडे, आणि इकडे आपली मच्छी आहे झाकून ठेवलेली. आता चला आपण बसूया. इथे मी पॅन ठेवते, आधी बसून घेऊया. इथे बघा हे ऑयस्टर फिश आता मी करते, फ्राय करते सुकं असं. त्यासाठी आधी कोकम आगळ घेते, थोडासा आगळ टाकते. आज आपल्याला आपल्या रेसिपीतलं सिक्रेट माहिती पडणार आहे. काय रे? काही सिक्रेट असं काहीच नसतं, सर्व बेसिक इन्ग्रेडियंट्स आहेत सर्व, बरोबर. बेसिक इन्ग्रेडियंट. ऑयस्टर आम्ही आणलेत मार्केटमधून. आता कसे सुरमई पापलेट आता नाही मिळत ना. आता इथे आलं लसूण पेस्ट टाकते, 1 चम्मच आलं लसूण पेस्ट घेतलाय. कोकमचा आगळ, आलं लसूण पेस्ट. त्यानंतर हा फ्राय मसाला आहे, फिश फ्राय मसाला. कोणताही फिश फ्राय मसाला तुम्ही घ्यायचा, बरोबर. हो, इथे मी 2 चमचे घेतले. आणि वरचा टाकला असतो असाच. हो, म्हणजे मी मापूनच आणलंय ना, म्हणून मी डायरेक्टली टाकते. हा लाल तिखट आहे, मालवणी मसाला म्हणजे जरा हा, तो पण टाकते 2 चम्मच. आणि तुम्ही आपल्या घरातला मसाला टाकलात तरी चालेल. माझ्याकडे जे मसाले ते मी वापरते. त्यामध्ये आता मी हळद टाकते जराशी. मग हा गरम मसाला आहे थोडा. माझ्या साडीवर उडाला बघा गरम मसाला. हा रेड काश्मीरी तुला पण फ्राय करूया आपण. तेवढाच राहिलाय. हा रेड काश्मीरी चिली पावडर टाकला, आणि आपला घरातला लाल मसाला. सर्व स्पाइसेस मिक्स झालेत सगळे. आता हे आपण मसाले टाकून घेतले, तर आपला झाकण बंद करायचं, नाही तर काहीतरी आत शिरेल. त्यानंतर मीठ टाकायचं चवीनुसार. ह्यांनी घेतलं मीठ 4 चमचे. मी म्हणलं एवढं मीठ कशाला, लागेल तेवढं घाल ना. चवीनुसार घ्यायचं मीठ. नाही तर काय सामान संपलं की काकी घरी जायला लागेल परत. आता ह्याला कालवायचं चांगलं. हे बघा असं कालवून जरा 10 मिनिटं 20 मिनिटं ठेवली तरी चालेल. लवकर म्हणजे तेव्हाच बनवला तरी चालेल. आणि 10 मिनिटं रानात काय करायचं आपण मग? काय नाही, हिंडायचा इकडे तिकडं, काय बघायचा. हे बघा अभि काय, हा काकी कोणतं झाड आहे? काजूचं. बघा केवढं मोठं आहे. किती जुनं आहे काकी? हा बरंच जुनं आहे. लय आहेत ना. 10 मिनिटात मॅरिनेट करून ठेवायचं, झाकून ठेवायचं का? हो, झाकून ठेवायचं 10 ओके. मिनिटं. वारं आहे ना म्हणून ते फ्लेम असं होतं. आता आपण इकडे काय टाकतोय? तेल टाकतोय जरा. हा बस, तेल असं सगळीकडे पसरून. हे सर्व अरेंजमेंट करेपर्यंत 10 मिनिटं होतील मॅरिनेटचे, बरोबर. फ्लेम पण लावला नसते. हे ऑप्शन चांगलं असं बाहेर कुठेही करायला. हो, मी अशी राहतो. आता मी ह्याच्यात तेल तापलंय आपलं. तापलं लगेच. चला स्वाहा करा आता एक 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 करून. वा वा वा. तर ही सिक्रेट रेसिपी आहे का तुमची? आमच्या काजलची. तेल पण तापलेलं आहे आता मस्त. तापलंय. आता सर्व सुगंध येणार आणि आजूबाजूच्या बंगल्यावाले सर्व बाहेर येणार आहेत आता. हे ना आणलं होतं फटाके उडते त्यामध्ये चौकास. काय पीठ नाही लावायचं ह्याला नाही असंच. ते विदाउट पीठ डायरेक्ट. पॅन आपला असा हे आहे ना, पॅन बसत नाही का. बसत नाही का. वा वा वा. आता याला किती वेळ काजल? आता आपण असं नॉर्मल फिश फ्राय कसं करतो तसं 10 मिनिटात होऊन जातो. एकदम मस्त ना. बारीक कर जरा. हा गॅस बारीक. हा सांभाळ.
पाठी रेसिपी कुठे शूट होत आहे ना ती एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला समजणार नाही. जरा लांब गेलो ना की मग तुम्हाला समजेल बघा ते कुठे बसले आहेत आणि आपण कुठे शूट करतो आणि आपण कुठे रेसिपी बनवतो बघा. समजलं तुम्हाला? हे बघा बरोबर. बाकी सर्वीकडे बघा ऊन आहे बघा, पण इकडे सावली आहे बघा. बरोबर त्याच्या खाली सावली आहे म्हणून आम्ही तिकडे सर्व सेटअप केलं आहे. मग ते जरा जास्त टाकायला पाहिजे. झाली आपली रेसिपी अजून होत आहे ना, नाही होते अजून. आणि ते जरा असे असे श्रिंक होतील थोडेसे आहे ना. नाही लागले. पण किती टेम्पटिंग वाटतं बघा. 2-3 फोटोवर माणूस जेवून जाईल पूर्ण. हा काव्या बरोबर ना? त्याची तुझ्याकडे ही करतील हो, ह्यातलं का ना मला पण ह्याला काय म्हणतात काकी मगाशी बोललात तुम्ही? शिलाई. आणि तुम्हाला सांगायचं आहे आम्ही इकडे फिश मार्केटला गेलो होतो ना काजल, तो सुद्धा ब्लॉग दाखवतो. बघा सर्व बोटी लागलेल्या आहेत. पुढे मार्केटमध्ये तर मच्छीवाले दिसतच नाही ना कोण. बिलकुल नाही, एकदम कमी आहे. तो तिकडे बघा काहीच नव्हतं. आता फिश तुम्ही सांगितलात ना तर तुम्हाला ह्या फिशेस ताजे मिळतील. जसे कालवी, तसरे मुळे, जे हे मोठे शेल फिशेस. अजून तिकडे काय काय होते असे वेगवेगळे काय काय होतेच ना मासे. असे खाडीतले पण मासे होते, पण ते पण चांगले लागतात. असे मासे होते. आपल्याला सुरमई, पापलेट, हलवा खायची सवय आहे, पण ते सुद्धा छान लागतात. एकदम छान वाटतात ते. आता ते मिळणार, हे मिळणार नाही. सुरमई पापलेट नव्हतेच आणि बाजारात. नव्हते कोळंबी होते पण ते पण एवढे काय फ्रेश वाटत नव्हते. कोळंबी पण नाही धरलं तरी इथे बस. ते सगळं असं येतंय ना, असं बस ना, नाही दाखव. पण एक आहे काजल आजूबाजू म्हणजे सुगंधाने समजेल काहीतरी टेम्पटिंग बनतं, काहीतरी फ्राय. सुगंध एकदम छान येतो. एकदम असं वाटतं की आता जेवायला बसेल. आम्ही लहान असताना किंवा भोजन करायचं. असंच करायचे ना सर्व. फक्त मच्छीचं नाही, भात भाजी असं बाहेर ना. तांदूळ आणायचे, लहान होतो तेव्हा. तांदूळ, कोणी पीठ आणायचं, कोणी तेल आणायचं, कोणी कांदे आणायचे. एक आणायचं असं. प्रत्येकाने मजा म्हणून करायचे का? मजा म्हणून ना, प्रत्येकाने आणायचं. पण इकडे कसं काजल विसरते की सर्व मलाच आणायला लागतं एक करून. काजल साडीवरती आली आहे बोट. चांगलं. पण ही रेसिपी ऍक्च्युली सांगतो, ही रेसिपी काजलने घरी बनवली होती. एकदम सुंदर वाटली म्हणून बोललो आपण ह्याचा शूट पण करूया, म्हणजे सर्वांना बघता आपण. कोणते मसाले तुमच्या घरी नसतील तर घरातले मसाले वापरा, आणि जमलं तर कोणताही कंपनीचा काही करून फिश मसाला घेऊन या. फिश फ्राय मसाला तो टाका, एकदम सुंदर होतो, एकदम मस्त. पण मेन आहे की तुम्ही मसाले शोधाल, पण हे कुठून तुम्ही शोधाल? सगळीकडे नाही मिळत कारण की ते. हे जिकडे शेलफिश, हे कुठे आम्ही राजिवड्या, रत्नागिरीच्या राजिवड्या मार्केटमधून, ते कसं शेलफिश मार्केट आहे सर्व. इकडे मुळे, काळवी हे सर्व तिकडे असतातच. कधी रत्नागिरीला आलात की इकडे खायला या, आणि नाही जमलं की तिकडून पार्सल घेऊन जावा घरी, आहे ना. तर इकडे आपली रेसिपी झालेली आहे आणि टोटल आपल्याला 12 ते 15 मिनटं लागलेलं आहेत, बरोबर. हो. आणि कसं आहे पातळ आहे ना ह्याचा मास, लगेच होते ही मच्छी. 10 मिनिटात 10-15 मिनिटात होते. चेक कसं करायचं, सुरी किंवा हे ना असं हात टाकून बघायचं, लगेच उठतं बघा. झालेली झाली ना रेसिपी. अरे वा, रेसिपी कशी दिसते बघा, एकदम छान. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तिकडे आपली रेसिपी झालेली आहे आणि आम्ही जास्त भांडी न भरता पॅनमध्येच कोथिंबीर हे गार्निशिंग करतोय. म्हणजे दिसायला बघा कशी रेसिपी एकदम सुंदर वाटते. हे आपण खाऊन एक पीस, आणि आपण खाऊन सुद्धा दाखवणार आहे, टेस्ट पण दाखवणार आहे, आणि ह्याच्यासोबत आम्ही काय काय खाणार ते पण आम्ही दाखवणार आहे. जाऊया खायला. हो चला. तर रेसिपी शूट झाली. आता रानात काय जेवायला बसू नाही शकत आपण, एकदम चांगलं ऊन आहे, आणि रेसिपी इकडे आपली झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्वात आधी जेवायला बघा, वरण भात, हे काय आपली कढी भात, चिकनचा रस्सा, आंबोळी, आणि आपली आज बनवलेली ताजी माशाची ताजी रेसिपी. चल तुम्हाला आता टेस्ट करून दाखवू. माझे हात थरथरतायत, माहित नाही कसं झालं. कोणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे सांगा, बघून सांगा. हे बघा एकदम सुंदर झालेली आहे, एकदम मस्त. 2 पीस पण असतील ना, पूर्ण जेवण जाईल, पूर्ण जेवण संपून टाका. रेसिपी एकदम छान आहे. खाल्ल्यानंतर पण ती चव फिरते पूर्ण जिभेवरती. एक नंबर रेसिपी झाली आहे. तुम्ही पण ही रेसिपी घरी बनवा, आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाय बाय.